सो बाल मित्रांनो, वेलकम बॅक टू द फॅमिली ऑफ सक्सेस सायन्स अकॅडमी, अ सिम्पल वे टू फॉल इन लव विथ फिजिक्स. Today's topic is dielectrics. Dielectrics. Sir, what are dielectrics? Beta, they are insulating materials which have no free electrons. Dielectrics हे ते मटेरियल्स आहेत की ज्यांच्याकडे फ्री इलेक्ट्रॉन्स नाही आहेत. ऑब्विसली इन्सुलेटर्स फ्री इलेक्ट्रॉन्स कोणाकडे असतात? मेटल्सकडे असतात. बाकीच्या कोणाकडे फ्री इलेक्ट्रॉन्स नाही आहेत त्यांना आपण बोलतो डाई इलेक्ट्रिक्स. दे आर इन्सुलेटर्स. ठीक आहे ना. फॉर एक्झाम्पल युअर ग्लास, वॉटर, वूड, वॅक्स, रबर हे सगळे डायइलेक्ट्रिक्स आहेत. खूप सगळे मटेरियल्स आहेत. काय प्रॉपर्टीज आहेत बेटा त्यांच्या? दे कॅन बी पोलराइज्ड. सर, व्हॉट इज पोलरायझेशन? शॉर्टली वी विल अंडरस्टँड व्हॉट इज पोलरायझेशन. ठीक आहे ना बेटा. दे कॅन स्टोर इलेक्ट्रिकल एनर्जी. हे इलेक्ट्रिकल एनर्जी स्टोर करू शकतात. दे कॅन स्टोर द चार्ज इन द फॉर्म ऑफ एनर्जी. ही त्यांच्याकडे ॲबिलिटी आहे. इनफॅक्ट दे आर बॅड कंडक्टर्स, बट दे कॅन बी गुड कंडक्टर्स. दे आर इन्सुलेटर्स. ते इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करत नाहीत, पण पोलरायझेशन झाल्याच्या नंतर मात्र ते इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करू शकतात. ठीक आहे. सर, व्हॉट अबाउट डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट और द रिलेटिव्ह परमिटिव्हिटी? बेटा, रिलेटिव्ह परमिटिव्हिटी वी हॅव ऑलरेडी लर्नड. मीडियम चेंज झालं. आपण कोलंबियन फोर्स मध्ये हा टॉपिक सुरुवातीला पाहिला होता. रिलेटिव्ह परमिटिव्हिटी हा एक रेशो आहे. रेशो ऑफ परमिटिव्हिटी ऑफ एनी मीडियम टू द परमिटिव्हिटी ऑफ व्हॅक्यूम. तर त्यालाच बोलतात डाय इलेक्ट्रिक कॉन्स्टंट, डिनोटेड बाय के. प्रत्येक मटेरियलला तो आहे, विच इज एप्सिलॉन अपॉन एप्सिलॉन नॉट. म्हणजे रिलेटिव्ह परमिटिव्हिटी आणि डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट, दे बोथ आर सेम. देर इज नो डिफरन्स. त्याचाच अर्थ डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट आहे. तर बेटा, फॉर व्हॅक्यूम और एअर युअर के इज 1. ठीक आहे ना. फॉर मेटल्स इट इज इन्फिनिटी. के इज इनफायनाइट फॉर द metals because they have free charges, they have big conductivity. K is infinity, and for all others K is 1. Value of K is greater than 1 सगळ्यांच्यासाठी. मग तुमचं त्याच्यामध्ये ग्लास, वॉटर, वूड, वॅक्स, रबर, स्टोन सगळे आले. गेटिंग? एकदा स्क्रीनशॉट घ्या. तर बाल मित्रांनो, वी आर लर्निंग डाय इलेक्ट्रिक्स. तर काय असतात हे डाय इलेक्ट्रिक्स? बेटा, प्रत्येक सबस्टन्सला एक डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट आहे, जो रेशो आहे परमिटिव्हिटी ऑफ एनी मीडियम टू द परमिटिव्हिटी ऑफ व्हॅक्यूम. प्रत्येक मटेरियल डायइलेक्ट्रिक आहे. जसं डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट आहे एअर किंवा व्हॅक्यूमला, तो आपण घेतो 1. मेटलसाठी इन्फिनिटी. अँड फॉर ऑल अदर मेटल्स, ऑल अदर वी कॅन से नॉन मेटल्स अँड अलॉयज ऑफ द मेटल्स, दॅट व्हॅल्यू ऑफ के इज ग्रेटर दॅन 1. तर हे जे डायइलेक्ट्रिक मटेरियल्स आहेत, दे हॅव बीन कॅटेगराइज्ड इन दिस 2 टाइप्स, नॉन पोलर डायइलेक्ट्रिक्स आणि पोलर डायइलेक्ट्रिक्स. म्हणजे त्यामधले जे मॉलिक्युल्स असतात ना, कुठलाही सबस्टन्स घ्या तुम्ही, ग्लास, वॉटर, सो कुठल्याही सबस्टन्स मधले जे मॉलिक्युल्स आहेत, ह्या 2 कॅटेगरीज आहेत, नॉन पोलर आणि पोलर. ठीक आहे ना. फिजिक्स लोकांनी त्याला डिवाइड केल्या 2 कॅटेगरीमध्ये. तर नॉन पोलर मीन्स व्हॉट बेटा? डेफिनेशन. तर नॉन पोलर म्हणजे सेंटर ऑफ मास ऑफ पॉझिटिव्ह चार्जेस कोइन्साइड विथ सेंटर ऑफ मास ऑफ निगेटिव्ह चार्जेस. यू कॅन लुक इन द डायग्राम. हे बघ, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे स्मॉलेस्ट पार्टिकल ऑफ द मॅटर इज द ॲटम. ॲटमच्या सेंटरला न्यूक्लियस आहे, आणि या न्यूक्लियसच्या भोवती कोण फिरत राहतं? इलेक्ट्रॉन्स न्यूक्लियसच्या भोवती फिरतात. सो हजारो करोडो ॲटम्स आहेत बेटा, आहे की नाही, कुठल्याही सबस्टन्स मध्ये. सो एवढ्या सगळ्या ॲटम्स मध्ये कितीतरी सगळे इलेक्ट्रॉन्स असतात, जे प्रत्येक न्यूक्लियसच्या भोवती फिरत असतात. ह्या सगळ्यांचा सेंटर ऑफ मास, सेंटर ऑफ मासची कॉन्सेप्ट माहिती आहे ना बेटा? माणूस असेल तर माणसाचा सेंटर ऑफ मास कन्सिडर केला जातो नवल, बिंबी. मी जर विचारलं माझ्या व्हाईट बोर्डचा सेंटर ऑफ मास कुठे आहे, तर तुम्ही काय करणार? 2 डायगोनल ड्रॉ करणार, ते जिथे इंटरसेक्ट होतील तुम्ही म्हणणार सर तो सेंटर ऑफ मास. मी एक रिंग घेतली, समजा तुमच्या कुकरला एक रिंग असेल ना, तुमच्या कुकरची रिंग, मी बोललो त्याचा सेंटर ऑफ मास कुठे आहे, तू म्हणजे सर इट इज समवेअर ऍट द सेंटर ऑफ द रिंग, नाही का? मी बोललो ह्या पेनाचा सेंटर ऑफ मास कुठे आहे, आता सिमेट्रिकल नाही, बट तुम्ही म्हणणार कुठेतरी मिडलला आहे. सो सेंटर ऑफ मास एक असा पॉइंट जिथे सगळं मास अज्युम केलं जातं की इट इज सपोज टू बी कॉन्सन्ट्रेटेड, सेंट्रल पॉइंट. तर हे सगळे इलेक्ट्रॉन्स प्रोटॉन्सच्या न्यूक्लियसच्या भोवती फिरतात. तर सेंटर ऑफ मास बघ बरं का, नॉन पोलर म्हणजे काय? नॉन पोलर सेंटर ऑफ मास ऑफ पॉझिटिव्ह चार्जेस कोइन्साइड विथ सेंटर ऑफ मास ऑफ द निगेटिव्ह चार्जेस. ठीक आहे. समजा हा एक पॉइंट आहे,
की जिथे सेंटर ऑफ मास आहे कोणाचा निगेटिव्ह एज वेल एज पॉझिटिव्ह, एकाच पॉइंटला सगळ्यांचा सेंटर ऑफ मास आहे. पोलर मध्ये काय बेटा, पोलर मध्ये ना डज नॉट कोइन्साइड. ठीक आहे, इथे काय कोइन्साइड. पॉझिटिव्ह चार्जेसचा आणि निगेटिव्ह चार्जेसचा सेंटर ऑफ मास इथे कोइन्साइड होतो, इथे नाही होत. यू कॅन सी असे मटेरियल्स फिजिक्स लोकांनी ऑब्झर्व केलं हे की निगेटिव्ह वाल्यांचा सेंटर ऑफ मास डिफरंट आहे, पॉझिटिव्ह वाल्यांचा डिफरंट आहे. मग जर पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह या दोघांचा सेंटर ऑफ मास जर का डिफर झाला तर काय होईल, प्लस आणि मायनस, यु नो दॅट सेम चार्जेस आर देअर. दोघांमध्ये जे डिस्टन्स आहे आपण त्याला 2L अझ्युम करतो. आणि डायपोल मोमेंटचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे बेटा, P इज नथिंग बट Q into 2L वेक्टर. इट इज डायरेक्टेड फ्रॉम निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह. येस ऑर नो बेटा, निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह. हा एक इलेक्ट्रॉन हा एक प्रोटॉन असं नाहीये, हा सेंटर ऑफ मास आहे कोणाचा, निगेटिव्ह वाल्यांचा. हा सेंटर ऑफ मास आहे कोणाचा, पॉझिटिव्ह वाल्यांचा. हा कोण आहे बेटा, सेंटर ऑफ मास. हा कोण आहे, सेंटर ऑफ मास कोणाचा, ऑफ ऑल निगेटिव्ह चार्जेस. क्लिअर आहे, हा सेंटर ऑफ मास आहे कोणाचा, ऑफ ऑल काय बेटा, पॉझिटिव्ह चार्जेस. आर यू एबल टू अंडरस्टँड दिस. आणि इथे काय बेटा, दिस इज द सेंटर ऑफ मास of negative charges is equal to center of mass of the positive charges. की बेटा एकाच पॉइंटला निगेटिव्हचा पण आणि पॉझिटिव्ह वाल्यांचा पण सेंटर ऑफ मास इज देअर. क्लिअर आहे. बर, इथे काय ते वेगळे आहेत, वेगळे आहेत त्यांच्यामध्ये एक डिस्टन्स आहे, त्याला आपण काय पकडतो 2L. आणि वी हॅव डायपोल मोमेंट P इज इक्वल टू Q इंटू 2L वेक्टर विच इज डायरेक्टेड फ्रॉम निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह. सो नेक्स्ट पॉइंट असा बेटा की दे डू नॉट हॅव परमनंट डायपोल मोमेंट. यांना फिक्स अशी कुठली परमनंट डायपोल मोमेंट, डायपोलच नाही, एकाच जागेवर पॉझिटिव्ह पण आणि निगेटिव्ह पण, त्यांचं डिस्टन्स काय झालं, शून्य. मग डिस्टन्स जर का शून्य झालं तर P काय झाला, 0. ओके बेटा. सो ह्यांच्यामध्ये नेट डायपोल मोमेंट काय, 0. यांच्यामध्ये काय आहे, आहे P वेक्टर क्वांटिटी इज नॉट 0. फिल द डिफरन्स. क्लिअर आहे बेटा. यांची नेट डायपोल मोमेंट काय, डिस्टन्सच नाहीये, पण यांच्यामध्ये काहीतरी डायपोल मोमेंट आहे. मीन्स दे विल शो सम इलेक्ट्रिसिटी, दे विल शो सम प्रॉपर्टी ऑफ द इलेक्ट्रिसिटी. डायपोल आहे म्हणजे काय, डायपोल ही एक स्ट्रेंथ आहे, डायपोल हा एक संसार आहे प्लस आणि मायनसचा. दोघं जर का सेपरेट झाले तर दोघं एक संसार, दोघं एक ताकद बनतात. डायपोल मोमेंट स्ट्रेंथ बनतात ते. आणि आपण हे सगळं स्ट्रेंथ शिकलेलो आपण, अलॉंग द ऍक्सिस, अलॉंग द इक्वेटर वगैरे सगळं आपण डायपोलच्या प्रॉपर्टीज पाहिल्या. सो यांच्याकडे एक डायपोल मोमेंट आहे, यांच्याकडे अजिबात नाहीये. बेटा थर्ड एक्झाम्पल is like ह्याचे examples आहेत HCl, water, alcohol, NH3. You know, it is the part of, you know, after that chemistry. Polar वाले H2O2, CO2, benzene. You might be studying in the chemistry. These are the examples of the polar dielectrics. Getting? तर बा लक्ष दे. Polarization of non-polar dielectrics. Just before some time we have seen center of mass non-polar वाल्यांमध्ये center of mass पॉझिटिव्ह वाल्यांचा इज इक्वल टू सेंटर ऑफ मास निगेटिव्ह वाल्यांचा. येस ऑर नो. सो नॉन पोलर आहे, दॅट मीन्स सेंटर ऑफ मास ऑफ पॉझिटिव्ह चार्जेस इज इक्वल टू सेंटर ऑफ मास ऑफ निगेटिव्ह चार्जेस. क्लिअर बेटा, इट इज द सेम पॉइंट. मग इन द ऍब्सेन्स ऑफ द इलेक्ट्रिक फील्ड, म्हणजे जनरल केस, इन द ऍब्सेन्स ऑफ इलेक्ट्रिक फील्ड मी लिहितो, एक केस घेतो, ऍब्सेन्स ऑफ इलेक्ट्रिक फील्डला ई वेक्टर, मी सफिक्स लिहितो EXT. सो बच्चा ऍब्सेन्स ऑफ E एक्सटर्नल, हा व्हाट विल हॅपन, हाऊ विल दे लुक, इट कुड बी ऑफ समथिंग दिस टाइप विच वी हॅव ड्रॉन द डायग्राम्स, है की नाही, की ह्या एकाच पॉइंटला सेंटर ऑफ मास पॉझिटिव्हचा पण आणि निगेटिव्हचा पण. जर यांना प्रेझेन्स ऑफ इलेक्ट्रिक फील्ड मध्ये ठेवलं तर व्हाट विल हॅपन, लक्ष द्या, दिस वॉज पोलरायझेशन. प्रेझेन्स ऑफ E एक्सटर्नल, जेव्हा एक्सटर्नल इलेक्ट्रिक फील्ड मध्ये यांना ठेवण्यात आलं तर बेटा ऑब्झर्व असं झालं, हे बघ, सपोज दिस इज एक्सटर्नल इलेक्ट्रिक फील्ड, ठीक आहे ना, एक्सटर्नल इलेक्ट्रिक फील्ड मध्ये सपोज यांना ठेवलं तर व्हॉट वॉज ऑब्झर्व,
बेटा दॅट वॉज ऑब्झर्वड. नीट लक्ष दे. तुम्हाला माहिती आहे, एखादा प्लस चार्ज असेल ना बेटा, पॉझिटिव्ह चार्ज, तर तो कुठे ढकलला जातो? फील्डच्या डायरेक्शन मध्ये. निगेटिव्ह असेल तर अपोजिट टू द फील्ड. सो प्लस अँड मायनस चार्जेस वेअर सेपरेटेड. ठीक आहे ना? सो बेटा प्लस अँड मायनस चार्जेस वेअर सेपरेटेड. इन द प्रेझेन्स ऑफ ई एक्सटर्नल काय झालं बेटा? पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह चार्जेस वेअर सेपरेटेड. कशामध्ये? इनसाइड मॉलिक्यूल ओनली. दे वेर सेपरेटेड इनसाइड मॉलिक्युल्स ओनली. ते काही मॉलिक्युलच्या बाहेर नाही पडले. त्याला डायरेक्ट ब्रेकडाऊन बोलतात. अजून काही ब्रेकडाऊन झालेलं नाही. आय विल टेल यू पुढे पुढे जात की वीज कशी पडते. ही जी वीज कडाडते पडते ना, वीज पडते. हा टॉपिक पुढे जाईल. अजून तसं झालेलं नाही. आताशी फक्त काय झालंय, लाईक एंगेजमेंट झाली. अजून काही लग्न झालेलं नाहीये. लाईक दिस. ठीक आहे ना? सो बेटा पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह चार्जेस सेपरेटेड इनसाइड द मॉलिक्यूल ओनली. ठीक आहे ना? झालं काय? इनसाइड मॉलिक्यूल, समजा हा एक मॉलिक्यूल असं कन्सिडर, एक मॉलिक्यूल, तर प्लस आणि मायनस थोडेसे सेपरेट झाले. आणि हा जो आता हे सगळ्यांच्या बाबतीत दाखवलं बरं का मी. तर बच्चा दिस फेनॉमेनॉन इज कॉल्ड एज पोलरायझेशन. ठीक आहे ना? हा जो फेनॉमेनॉन आहे ना, लाईक इंडक्शन ऑफ द इंड्युस्ड चार्जेस असंही म्हणतो आपण पुढे, यू विल सी. ओके. दिस फेनॉमेनॉन पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह चार्जेस सेपरेट होणे याला बोलतात पोलरायझेशन. हा कोणता फेनॉमेनॉन आहे बेटा? पोलरायझेशन. ठीक आहे ना? पोलरायझेशन. आता हे जे निगेटिव्ह चार्जेस आहेत, समजा यांचं सेंटर ऑफ मास इथे, पॉझिटिव्ह वाल्यांचा सेंटर ऑफ मास इथे. सो व्हॉट हॅव यू ऑब्झर्व्ड? यू हॅव ऑब्झर्व्ड की निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह मध्ये एक काहीतरी डिस्टन्स तयार झालं ना? अरे येस ऑर नो बेटा? वी कॅन से चलो डिस्टन्स ऑफ 2L. अरे येस ऑर नो? एक डिस्टन्स तयार झाला. आपण त्याला 2L बोलतो आपण. यु नो सेंटर पकडून L 2L बोलतो आपण त्याला. का? बिकॉज P वेक्टर इज Q into 2L वेक्टर. सो यू आर ऑब्झर्विंग की एक डायपोल मोमेंट तर क्रिएट झाली. अरे येस ऑर नो? P नेट इज नॉट झिरो नाऊ. इथे इथे लक्ष दे. नेट डायपोल मोमेंट इज झिरो. आहे की नाही? कारण की सेंटर ऑफ मास ऑफ पॉझिटिव्ह इज इक्वल सेंटर ऑफ मास ऑफ निगेटिव्ह. प्लस आणि मायनस मध्ये फरकच नाहीये, एकाच जागी आहे. सो L झिरो. सो नेट डायपोल मोमेंट झिरो. पण हाच सबस्टन्स आपण उचलून, समजा हे वॉटर आहे, वॉटर, पाण्यातून इलेक्ट्रिसिटी जाते का नाही जात? येस सर. तुम्ही पाणी एका पातेल्यात घ्या, हात लावा त्याला, झटका बसेल का? नाही. पण तुमची मोटर चालू आहे आणि मग तिथनं पाणी अवतीभोवती पळत असेल तर तुम्ही घाबरता का नाही घाबरत? हा, वायर बिअर लीक असेल तर वॉटर कॅन बिकम गुड बॉय. वॉटर कॅन बिकम गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. आर यू गेटिंग? वॉटर इज अ नॉन पोलर मॉलिक्युल. वॉटर पण इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करेल when subjected to the external magnetic field. अरे की नाही? वायर लीक असेल, जर का त्यातनं करंट गेला तर पाणी सुद्धा काय बनतं? गुड कंडक्टर. आहे की नाही? त्यामध्ये मायनस आणि प्लस चार्जेस गेट सेपरेटेड. हे चार्ज सेपरेट झाले की तुम्हाला माहिती आहे डायपोल मोमेंट इज फ्रॉम मायनस टू प्लस. अरे बच्चा येस ऑर नो? P वेक्टर इज डायरेक्टेड फ्रॉम निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह. सो एक डायपोल मोमेंट तयार होईल. आहे की नाही? आणि यु नो मायनस टू प्लस इलेक्ट्रिक डायपोल मोमेंट असते. आणि मग तुम्ही काय म्हणता? आतलं हे जे फील्ड आहे प्लस टू मायनस, आतलं फील्ड प्लस टू मायनस ना करंट पळणार, ऍक्च्युली चार्जेस पळणार आणि मग शॉक बसू शकतो. हा पुढचा मोठा पार्ट आहे. पण मी सांगितलं की बाबा ते सेपरेट होतील तर 2L येईल तर P नेट विल नॉट बी झिरो. पोलरायझेशन होईल, विच इम्प्लाइज देअर विल बी P नेट. माझा म्हणण्याचा अर्थ काय होता बेटा? P नेट इज नॉट झिरो. अरे आर यू एबल टू अंडरस्टँड दिस? Net dipole moment will not be zero. Net dipole moment somehow exist and when it is not zero, and dielectric कोणता? And non-polar dielectric and can conduct electricity now. आता हा काय करू शकतो? इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करू शकतो. सो बॅड बॉय हॅज बिकम गुड बॉय. तर बेटा पुढे वी विल सी पोलरायझेशन ऑफ पोलर डायलेक्ट्रिक्स. आपण मगाशी पाहिलं की नॉन पोलर मॉलिक्युल्स गुड बॉय कसे बनतात.
इलेक्ट्रिसिटी कसे कंडक्ट करतात. आता पोलार वाल्यांमध्ये बेटा पोलार मॉलिक्यूल आहे, नावातच आहे ना पोलार. येस, डायपोल, पोल, पोल आहे. सो सेंटर ऑफ मास ऑफ पॉझिटिव्ह इज नॉट इक्वल टू सेंटर ऑफ मास ऑफ निगेटिव्ह. दे आर सेपरेटेड ऑलरेडी. दे आर सेपरेटेड ऑलरेडी. So beta, if they are already separated na beta, so can I say in the absence of electric field, me for example I would like to write the example की बेटा थोडं खाली येऊ आपण, थोडासा फील येईल तुम्हाला. आपण इमॅजिन करायला थोडं सोपं पडेल की बेटा NaCl मॉलिक्यूल घेतला, सोडियम प्लस Na प्लस अँड Cl मायनस. ओके, NaCl मध्ये तर यू कॅन सी की दे आर separated by somewhat distance. So P net is already there. Are yes or no beta? Because of 2L. Net dipole moment is not zero. कुठे रे बेटा? In the absence of electric field. In the absence of कोणतं? Electric, but कसं external. In the absence of external electric field. इथं प्रेझेन्स वाली. चला ऍबसेन्स मध्ये काय होईल बाळा? जेव्हा ऍबसेंट आहे म्हणजे इलेक्ट्रिक फील्ड नाहीये, तर हा जो सबस्टन्स आहे एखादा नाही का, NaCl घ्या, O2 घ्या, N2 घ्या, बेन्झिन घ्या, तर बेटा ह्या सबस्टन्स मध्ये डायपोल मोमेंट्स आर रॅन्डमली ओरिएंटेड. डायपोल मोमेंट्स आर रॅन्डमली ओरिएंटेड. यू कॅन सी इन दिस वे. तर बेटा प्रत्येक मॉलिक्यूल मध्ये यू कॅन सी प्लस अँड मायनस आर सेपरेटेड. सो प्रत्येक इंडिव्हिज्युअल मॉलिक्यूलला नेट लाईक डायपोल मोमेंट आहे. इट इज डायरेक्टेड फ्रॉम निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह. याची बघ निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह, याची बघ निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह. बेटा निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह, निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह. डायपोल मोमेंट्स आर रॅन्डमली ओरिएंटेड. बट बेटा व्हेरी इम्पॉर्टंट, पी नेट बोललो मी हा बेटा. पी इंडिव्हिज्युअल इज नॉट झिरो. आय एम व्हेरी सॉरी. नेट कसं रे सगळ्यांचं हे इंडिव्हिज्युअल मॉलिक्यूल आहे ना. मी असं लिहितो पी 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 वेक्टर एक्झिस्ट. पी वेक्टर डायपोल मोमेंट एक्झिस्ट फॉर इंडिव्हिज्युअल मॉलिक्यूल. ओके बेटा, आय एम व्हेरी सॉरी, फॉर इंडिव्हिज्युअल मॉलिक्यूल. मी चुकून नेट बोललो. मी एक सिंगल मॉलिक्यूल घेतला ना NaCl चा. तर बाळा यू आर ॲग्री विथ द फॅक्ट दॅट पी वेक्टर एक्झिस्ट फॉर इंडिव्हिज्युअल मॉलिक्यूल. हा मग तुम्ही O2 चा घ्या, N2 चा घ्या, बेन्झिनचा घ्या, NaCl घ्या. इट इज एक्झिस्टिंग फॉर इंडिव्हिज्युअल मॉलिक्यूल. मग बघ ना इंडिव्हिज्युअल इथं दिसतंय ना, प्रत्येक इंडिव्हिज्युअल मॉलिक्यूलला पी वेक्टर आहे. पी वेक्टर इज नॉट झिरो. पी वेक्टर इज नॉट झिरो. ठीक आहे ना. पी वेक्टर is not zero. Yes, we accept for this particular single case. For this particular single case. तर बेटा ह्या सगळ्या डायपोल मोमेंट्स एकमेकाला कॅन्सल आउट करतील. पी नेट विल बी झिरो. वाय सर? हे काय चाललंय, का करतील नाही करतील? बेटा जर समजा ह्या डायपोल मोमेंट्सने एक्सटर्नल फील्ड नाहीये, समजा माझ्या हातात हा एक पेन आहे बरं का. यू कॅन टेक एक्झाम्पल ऑफ दिस सबस्टन्स ॲज लाईक दिस पेन. ह्या पेन मध्ये डायपोल मोमेंट्स आहेत अँड दोज आर प्रत्येक इंडिव्हिज्युअल मॉलिक्युलर डायपोल मोमेंट आहे. पी एक्झिस्ट फॉर इंडिव्हिज्युअल मॉलिक्युल. एका सिंगल मॉलिक्युल साठी आहे. ठीक आहे, मॉलिक्युल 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 करोडो मॉलिक्युल्स आहेत. परंतु ऍट द एंड त्यांचं नेट येतंय शून्य, त्यांचा रिझल्टंट येतोय शून्य. सर नाही आलं तर काय? अरे मग हा पेन तर कंडक्टर व्हायला मला झटका बसला असता हातात. डायपोल मोमेंट असती तर इलेक्ट्रिसिटी घेऊन चालला असता ना. ही वुड हॅव कंडक्टेड द इलेक्ट्रिसिटी. आता हा कोण आहे? इन्सुलेटर आहे. म्हणजे सध्या तो गुड बॉय आहे. जोपर्यंत त्याला तुम्ही अभ्यासाला बसवत नाही, हा काय अभ्यास करणार नाही. त्याचा निकाल शून्य येणार आहे. त्याला तुम्ही अभ्यासाला बसवलं तर काय होईल बघा आता, लक्ष दे. इन द प्रेझेन्स ऑफ एक्सटर्नल इलेक्ट्रिक फील्ड, मी इथं घेतो बेटा, इन द प्रेझेन्स ऑफ ई एक्सटर्नल फील्ड. ई एक्सटर्नलच्या प्रेझेन्स मध्ये ह्या सबस्टन्सला जेव्हा तुम्ही एक्सटर्नल इलेक्ट्रिक फील्ड मध्ये ठेवणार, ओके,
हाच सबस्टन्स आहे. ह्याला तुम्ही उचललं आणि एक्सटर्नल इलेक्ट्रिक फील्ड मध्ये ठेवलं. ठीक आहे ना? तुम्ही अप्लाय केलं ई एक्सटर्नल. ठीक आहे. तर बेटा व्हेरी इम्पॉर्टंट थिंग, ह्या ज्या डायपोल मोमेंट्स आहेत त्यांच्यामध्ये छोटे छोटे डिस्टन्स आहे प्लस आणि मायनस मध्ये. आता काय होईल, जसं दे आर रँडमली ओरिएंटेड, कारण दीज आर द स्टुडंट्स, आणि टीचर नसताना हे काय करतील, ही धिंगाणा मस्ती करतील ना क्लासमध्ये. पण टीचर आल्याच्या नंतर एकदम मुली एका साईडला, मुलं एका साईडला, एका रूम मध्ये एकदम गुड बॉय सारखं बसलेले असतील. सेम थिंग विल हॅपन लाईक दिस. ठीक आहे ना? होईल का बेटा? आता बघ, प्लस चार्ज फील्डच्या डायरेक्शन मध्ये ढकलला जातो आणि मायनस चार्ज फील्डच्या अपोजिट. म्हणजे आता बघ ना, फील्डच्या डायरेक्शन मध्ये प्लस जाईल आणि अलीकडं मायनस येईल. गेटिंग? प्रत्येक मॉलिक्युलच्या बाबतीत काय होईल बेटा? ओके. तू म्हणजे सर इथं 6 दाखवले, इथं 5च दाखवले, काही अडचण नाही रे बाबा. हे बघ इथं दाखवा तुम्ही. ठीक आहे ना? 6 6 ठीक. ते काय मोजता येणार आहेत का राव? फक्त एक्झाम्पल घे. तर बाळा महत्वाचा मुद्दा काय झाला? जेव्हा सबस्टन्सला ठेवलं एक्सटर्नल इलेक्ट्रिक फील्ड मध्ये जे चाललंय प्लस टू मायनस, ठीक आहे ना? इलेक्ट्रिक फील्ड इज फ्रॉम प्लस टू मायनस. सो प्लस वाल्याला ते ढकलून देईल आणि मायनस वाल्याला अट्रॅक्ट करेल. सो प्रत्येक मॉलिक्युलची अलाइनमेंट अशा पद्धतीने होईल, नाही का? दे विल गेट अलाइन्ड. एव्हरी मॉलिक्युल विल गेट अलाइन्ड ॲज यू आर सीइंग इन द डायग्राम. आणि बेटा लक्ष दे, अलाइनमेंट कशी झाली नेमकं एक्झॅक्टली? अलाइनमेंट अशी झाली की त्या टोकाला प्लस गेले, ह्या टोकाला मायनस आले. आणि ह्यांना बोलतात बेटा इंड्युस्ड निगेटिव्ह चार्जेस. ह्यांना बोलतात इंड्युस्ड पॉझिटिव्ह चार्जेस. हे आपण थोडं डिटेलमध्ये बघू पुढे. महत्वाचा मुद्दा असा आहे की पी नेट वॉज झिरो ओव्हर हिअर, पी नेट इज नॉट झिरो ओव्हर हिअर. ओके बाळा? पी नेट इज नॉट झिरो. देर इज नेट डायपोल मुमेंट. कशामुळे? तर आतमध्ये बघ ना, हे प्लस आणि हे मायनस इंड्युस्ड चार्जेसमुळे आतमध्ये इलेक्ट्रिक फील्ड असणार आहे, ई इंटरनल. दस यू कॅन राईट इट इन युअर नोटबुक मागच्या पॉइंट सारखं. नाव फ्रॉम हिअर ऑनवर्ड्स पी नेट इज नॉट झिरो, डायपोल मुमेंट आहे. आता तुमचा हा जो सबस्टन्स आहे, हा जो सबस्टन्स आहे, हा इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करू शकतो. आता करू शकतो. इथे त्याच्यामध्ये ॲबिलिटी नव्हती, आता त्याच्यामध्ये ॲबिलिटी आली. इट कॅन स्टोअर द चार्ज अँड इट कॅन यूज इट इन द फॉर्म ऑफ इलेक्ट्रिकल एनर्जी. टेक द स्क्रीनशॉट. तर बाळा लक्ष दे, रिडक्शन इन द इलेक्ट्रिक फील्ड ड्यू टू पोलरायझेशन ऑफ द इलेक्ट्रिक डायइलेक्ट्रिक मटेरियल्स. बाळा लक्ष दे, आपल्याला काय करायचं एक्झॅक्टली? एखादं डायइलेक्ट्रिक मटेरियल आहे तुमचं, मग त्यात मी तुम्हाला 1000 वेळा सांगितलं, वूड, वॅक्स, वॉटर, रबर, ही ग्लासची स्लॅब घेतली. कुठलंही एक मटेरियल घे, कुठलं एक मटेरियल घे, ते कंडक्शन करतं बघ, इलेक्ट्रिसिटीला कंडक्ट करतं. जसं माझा हा पेन आहे, तुम्ही याला गरम केलं, गरम केल्यावर चटका बसेल की नाही? येस सर. ही जी हीट आहे ना बाळा, हीट थोडा फील घ्या. ही जी हीट आहे ना, हीट काय? हिटिंग इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट. इट कॅरीज द करंट. बरोबर नाही बेटा? सो मॅटर करंटचा अर्थात हा चॅप्टर इलेक्ट्रोस्टॅट आहे. फक्त स्टॅटिक इलेक्ट्रिसिटी वी आर लर्निंग, नाही का? थोड्याशा प्रमाणात होणारी इलेक्ट्रिसिटी, जसं की जुन्या काळात ठिणगी, फ्रिक्शनने काय व्हायचं? ठिणगी बाहेर पडायची. हा जो हिटिंग इफेक्ट आहे, हा जो स्पार्किंग आहे, ही स्टॅटिक इलेक्ट्रिसिटी आहे बेटा. तर बाळा लक्ष दे, ह्या दोन कॅपॅसिटरच्या प्लेट्स आहे, जे उद्या आपण डिटेलमध्ये पाहणार आहे. हा, कॅपॅसिटरची ही पॉझिटिव्हली चार्ज कॅपॅसिटर प्लेट, दिस इज दी निगेटिव्हली चार्ज कॅपॅसिटर प्लेट. बाळा कॅपॅसिटरच्या बाबतीत अर्थात मी तेव्हाही सांगणार आहे, नीट लक्ष दे. चार्जिंग केल्याच्या नंतर चार्जेस ऑलवेज रिसाइड इनसाइड द प्लेट, इनसाइड पार्ट मध्ये. ठीक आहे ना? हे उद्या तुम्हाला कळेल की आपण हे अशा पद्धतीने असणार आहेत. हे बघ, ही एक प्लेट, ही एक प्लेट. ठीक आहे ना? माझा जो पाम आहे, हिअर आर द चार्जेस. यू कॅन सी हिअर इज द प्लस चार्ज, हिअर इज द मायनस चार्ज. अशा दोन चार्जिंग करून आपण प्लेट्स आणल्या आणि ह्या दोन प्लेट्स मध्ये मी स्लॅब ठेवली ग्लासची. ठीक आहे ना? ग्लासची स्लॅब ठेवली. तर बाळा तुला माहिती आहे, हे एक्सटर्नल इलेक्ट्रिक फील्ड आहे आणि एक्सटर्नल इलेक्ट्रिक फील्ड मध्ये ठेवल्या ठेवल्या, एक्सटर्नल इलेक्ट्रिक फील्ड मध्ये ठेवल्या ठेवल्या काय होईल? एक्सटर्नल इलेक्ट्रिक फील्ड इज लाईक टीचर, आणि ही जी स्लॅब आहे, ह्यामधले मॉलिक्युल्स आर लाईक स्टुडंट्स. दे विल अलाइन देमसेल्व्स. मॉलिक्युल्स इन द, बघ लक्ष दे, व्हेन व्हेन बेटा dielectric slab is placed between
बिटवीन द कॅपॅसिटर प्लेट्स. ठीक आहे ना बाळा. when your dielectric slab is placed in the capacitor between capacitor plates, okay, I will say molecules in a slab align themselves align होतात बघ बरं का. molecules in the slab align themselves such that कसे align होतात such that positive charges are induced in direction of, मी असं म्हणू, ई एक्सटर्नल म्हणजे कॅपॅसिटरच्या डायरेक्शन, ए प्लस मायनस एक्सटर्नल फीड आहे ना, इन द डायरेक्शन ऑफ द ई एक्सटर्नल and negative charges are induced. बेटा इंडक्शन हा इलेक्ट्रोस्टॅटिक इंडक्शन आहे, बघ लक्षात, डोंट वरी. and negative charges are induced in बच्चा opposite direction of the electric field. सर हु इज इलेक्ट्रिक फील्ड आहे, कॅपॅसिटर प्लेटच्या इलेक्ट्रिक फील्ड च्या डायरेक्शन मध्ये प्लस ढकलला गेला. यस ऑर नो बेटा. प्रत्येक मॉलिक्युलचा प्लस तिकडे ढकलला गेला आणि प्रत्येकचा मायनस अपोजिट टू द डायरेक्शन ऑफ द फील्ड. अरे सर नो, इलेक्ट्रिक फील्ड कसं असतं बेटा, प्लस टू मायनस. बघ ना, प्लस टू मायनस, तिकडे प्लस इकडे मायनस. बघ प्रत्येकाच्या बाबतीत झालं, तिकडे प्लस इकडे मायनस, तिकडे प्लस इकडे मायनस. सो बच्चा दीज आर, लक्ष दे, निगेटिव्ह इंड्युस्ड चार्जेस. ओके, आणि हिअर यू कॅन सी positive induced charges. Are you understanding? So these are induced negative charges, है की नाही. आणि these are काय रे बेटा, पॉझिटिव्ह किंवा induced positive charges. these are induced positive charges. So हे जे चार्ज सेपरेशन आहे यालाच म्हणतात इलेक्ट्रोस्टॅटिक इंडक्शन. काय बोलतात बेटा, दिस इज नथिंग बट इलेक्ट्रोस्टॅटिक इंडक्शन. इलेक्ट्रोमॅग्नेटिक नव्हे, आपल्याला सेपरेट चॅप्टर पुढे इलेक्ट्रोमॅग्नेटिक. हा इलेक्ट्रोस्टॅटिक इंडक्शनचा फेनॉमेनन आहे की चार्जेस कशा पद्धतीने सेपरेट होतात. बरं का, एकदा स्क्रीनशॉट घे. तो बच्चा सो फार वी सीन की इंडक्शन कसं होतं, इंड्युस्ड निगेटिव्ह, इंड्युस्ड पॉझिटिव्ह. हे कसं झालं हे आपल्याला कळालं. इलेक्ट्रोस्टॅटिक इंडक्शन आपल्याला कळालं. आता इलेक्ट्रिक फील्ड रिड्यूस होतं कसं. तर बेटा व्हेनेवर डायलेक्ट्रिक स्लॅब हॅज डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट के असं म्हणतो मी. ठीक आहे ना. के कोण आहे, डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट कोणाचा रे बेटा, स्लॅबचा. हा, मग ती स्लॅब च्या ऐवजी व्हॅक्युम ठेवलं तर तो काय होईल, 1. मेटल असेल तर इन्फिनिटी. फॉर अदर्स इट इज ग्रेटर दॅन 1. हे तुम्हाला माहिती आहे की हा डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट ऑफ द स्लॅब आहे. मग आता ह्या सिस्टम मध्ये अगोदर काहीच नव्हतं, तेव्हा प्लस आणि मायनस असं आहे. प्लस आणि मायनस हे कॅपॅसिटर प्लेट आहे. सो काहीतरी इलेक्ट्रिक फील्ड आहे ना, लेटेस्ट 10 न्यूटन पर कुलम. आणि आता आपण मध्ये स्लॅब ठेवली. आता काय होणार आहे, ही स्लॅब स्वतः चार्ज व्हायचं पाहिजे ना. स्लॅब काय कर, काहीतरी खायचं पहिलं ना, स्वतः फील्ड घ्यायचं पहिली स्लॅब, आहे की नाही. आणि ह्या स्लॅब मध्ये ऍज यू कॅन सी हे प्लस इंड्युस चार्जेस आहेत बेटा, आहेत का नाही, पॉझिटिव्ह इंड्युस चार्जेस. सगळ्यांना माहिती ना, इलेक्ट्रिक फील्ड इज फ्रॉम प्लस टू मायनस. बघ ना, एक्सटर्नल फील्ड कुठून कुठे बेटा, प्लस टू मायनस, आहे का नाही. आतलं फील्ड कुठे आहे, दिस आर द निगेटिव्ह इंड्युस. हे बघ ना, मी त्यांना जरा बोल्ड करतोय. ओके बाळा, आहे की नाही, दिसतं ना बोल्ड. हे पॉझिटिव्ह इंड्युस, हे निगेटिव्ह. सो प्लस टू मायनस, आतलं फील्ड तर इकडे आहे, एक्सटर्नल बघ ना असं आहे, इंटरनल असं आहे, अपोजिट, आहे की नाही. इंटरनल इलेक्ट्रिक फील्ड बिकॉज ऑफ द इंड्युस्ड चार्जेस इज अपोजिट टू द एक्सटर्नल फील्ड. बरोबर. मग आता उत्तर काय देणार आपण, नेट इलेक्ट्रिक फील्ड काय म्हणणार मी इथे. तर बेटा आय कॅन सी नेट इलेक्ट्रिक फील्ड हे एक्सटर्नल जेवढं होतं, ऐक बरं का, समजा 10 न्यूटन पर कुलम होतं, आहे का नाही.
10 होतं आणि हे 2 न्यूटन पर कुलम झालं आतमध्ये. बाहेरच्या 10 मुळे हे 2 न्यूटन पर कुलम झालं. मग नेट काय होईल? 8 मधून 2 जातील. फायनल आन्सर विल बी 10 इन द डायरेक्शन ऑफ द एक्सटर्नल. ठीक आहे. सोबतच्या ई एक्सटर्नल मायनस त्या इंटरनल जेवढं खाल्लं तेवढं. सो दिस विल बी द फॉर्म्युला फॉर ई नेट. ठीक आहे ना. आता नेट इलेक्ट्रिक फील्ड बरं का, ई नेट हे जे नेट इलेक्ट्रिक फील्ड आहे ते ह्या के मुळे काय झालं? ऑब्विस ना, डिक्रीज झालं बाय द फॅक्टर ऑफ के. ठीक आहे ना. ई नेट reduces by फॅक्टर के. डायलेक्ट्रिक स्लॅब चा जो काही तुमचा के आहे इट विल रिड्यूस बाय द फॅक्टर के. बरं का. देअरफोर टॉपिक असतोय ना रिडक्शन इन द इलेक्ट्रिक फील्ड. सो इलेक्ट्रिक फील्ड, नेट इलेक्ट्रिक फील्ड रिड्यूस होण्याचं कारण के, कारण स्लॅब आहे. स्लॅब के नॉट फॉर कारखेले, के इज फॉर डायलेक्ट्रिक कॉन्स्टंट. सो बेटा ई नेट ला के ने डिवाइड करा, विच इज इक्वल टू ई एक्सटर्नल वजा ई इंटरनल. मग याला जर का सोडवलं तर मला इंटरनलचा फॉर्म्युला भेटेल का बेटा इथून? येस सर. हाऊ कॅन आय फाइंड ई इंटरनल बेटा? हा मायनस ई इंटरनल इथं आल्याच्या नंतर काय होईल बेटा? प्लस ई इंटरनल आहे की नाही. हा ई नेट बाय के पलीकडे जाऊन मायनस होईल, बरोबर नाही? सॉरी, ई ई एक्सटर्नल. जस्ट अ मिनिट हा बेटा, जस्ट अ मिनिट. सो बाळा, व्हेरी सॉरी, मी बोललोय का नाही लिहिलंय? हे जे ई नेट आहे ना ते एक्सटर्नल मायनस इंटरनल आहे आणि जे एक्सटर्नल फील्ड आहे विच रिड्युसेस बाय द फॅक्टर के. टॉपिक असतोय ना रिडक्शन इन द इलेक्ट्रिक फील्ड, एक्सटर्नल इलेक्ट्रिक फील्ड. सपोज आधी 10 होतं, नंतर 8 झालं, सो 2 रिडक्शन झालं, राईट. सो ई एक्सटर्नल रिड्युसेस बाय द फॅक्टर के. सो ई एक्सटर्नल बाय के. आता हा पलीकडे जाईल, राईट. तर ई एक्सटर्नल कॉमन येईल आणि इनटू ब्रॅकेट आय कॅन राईट 1 मायनस 1 बाय के. सो ह्या फॉर्म्युलाने ई इंटरनल तुम्हाला निघून जाईल. मग बेटा सपोज तुम्ही व्हॅक्युम घेतलं किंवा एअर घेतलं तर त्यासाठी के किती आहे रे बेटा? 1. या फॉर्म्युल्यामध्ये 1 टाक. 1 मायनस 1 बाय 1 म्हणजे 1. एकातून एक गेला 0. म्हणजे काय बेटा? ई इंटरनल विल बी 0. ई इंटरनल काय होईल रे? एअर और व्हॅक्युम साठी 0. बिकॉज व्हॅक्युम म्हणजे ज्याच्यामध्ये काहीच नाहीये. इट विल नॉट कंडक्ट एनिथिंग. इट विल नॉट कंडक्ट इलेक्ट्रिसिटी ॲट ऑल. समजा मी मेटल्स कन्सिडर केले, मेटल्स, तर लक्षात ठेवा फॉर मेटल्स दिस की इज इनफायनाइट. मग ई इंटरनल काय होईल बाळा? त्या मेटलच्या मॉलिक्युल साठी इन्फिनिटी टाकला तर एनिथिंग अपॉन इन्फिनिटी इज 0. 1 मायनस 0 विल बी 1. म्हणजेच ई इंटरनल इज ई एक्सटर्नल, आहे का नाही? ई इंटरनल इज ई एक्सटर्नल. मग नेट काय येईल? बघ ना, ई नेट हा एक्सटर्नल वजा इंटरनल ना, दोघं सेम झाले तर नेट विल बी 0. म्हणून तर आपण नाही का शेल घेतलं होतं, स्पेरिकल शेल, आतमध्ये काहीच नाही, इलेक्ट्रिक फील्ड इनसाइड इज 0. हा ऍक्च्युअली त्याचा प्रूफ आहे. की ई नेट इज 0. ई नेट इज 0. आपण एक ई इनसाइड घेतला. दिस इज द स्टोरी. आणि फॉर ऑल अदर्स हे काय रे बेटा? ग्रेटर दॅन 1. मग आता तुम्हाला माहिती आहे, लक्ष दे, के जर का ग्रेटर दॅन 1 आहे, हे बघ, म्हणजे 2, 3, 4 किती पण घे. 2 घेतला तर 1 मायनस हाफ विल बी हाफ. सो ई इंटरनल विल बी 1 हाफ ऑफ ई एक्सटर्नल. आर यू गेटिंग? ई इंटरनल विल बी 1 हाफ ऑफ ई एक्सटर्नल. सो ई इंटरनल इज ऑलवेज लेस दॅन ई एक्सटर्नल. आतलं फील्ड कायम लहान असणार आहे. टेन्शन नको घेऊ, मी फील्ड देतो तुला. ई इंटरनल ऑब्वियस आहे ना रे. मला सांग, समजा कॅपॅसिटरच्या 2 प्लेट आहे, ही पॉझिटिव्ह आहे, ही निगेटिव्ह आहे, आणि ह्या दोघांच्या मध्ये इलेक्ट्रिक फील्ड आहे, किती आहे? 10 न्यूटन पर कुलॉम. असं होणार आहे का मी एखादी ग्लासची स्लॅब त्यामध्ये आणली आणि ती 10 पेक्षा 12 झाली? पेपर 100 मार्कांचा आहे आणि 105 मार्क पडले? पॉसिबल नाहीये. ऑलवेज यू विल गेट 100 ऑर लेस दॅन 100. येस ऑर नो बेटा? 100 कधी भेटतील? फॉर मेटल्स ई नेट विल बी 0. जेवढं एक्सटर्नल तेवढंच इंटरनल. म्हणून तर मेटलकडे फ्री चार्ज असतात, ते दनादन इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करतात. बाकी सगळ्यांमध्ये इंटरनल फील्ड लहान असणार एक्सटर्नल पेक्षा. आणि व्हॅक्यूम म्हणजे जिथं काहीच नाहीये तिथं नो इलेक्ट्रिक फील्ड. ई
इंटरनल इज 0. म्हणजे काय बेटा, इंटरनल 0 म्हणजे जेवढं नेट, जेवढं नेट आहे तेवढं एक्सटर्नल, जे आहे तसंच्या तसंच राहील ते. आर यू अंडरस्टँडिंग? टेक द स्क्रीनशॉट.